लोक माझा सांगाती या दुसऱ्या आवृत्तीचं पुस्तकाचं आज साहेबांच्या हस्ते प्रकाशन झालंय। आदरणीय साहेब आज त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये निर्णय घेतला की कुठंतरी थांबण्याचा मला हक्क दिला पाहिजे आणि कुठं थांबायचे मला कळते आणि मी अध्यक्षपदावरून निवृत्त होतो आहे। खरं तर त्यांच्या अनुभवानुसार कदाचित हे बरोबरही असेल, सत्यही असेल किंवा पुढच्या राजकीय जी पकड निर्माण करायची आहे महाराष्ट्रामध्ये सरकार आणायची त्या दृष्टीने कदाचित बरोबरही असेल, पण हे आम्हा कार्यकर्त्यांच्या पचनी पडत नाही आणि सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत महाराष्ट्रातून देशातून जे साहेबांची चिंतक आहे साहेबांनी अध्यक्ष म्हणून पक्षाचे अध्यक्ष म्हणून साहेबांनी स्वतःच थांबलं पाहिजे आणि कारण निर्णयाची क्षमता जी काही आत्तापर्यंत पक्षाची किती पडझड झाली तरी त्यात उभारणी आत्तापर्यंत साहेबांनी केली, किती आमदार आले गेले पण त्या वाचून पक्षाला काही फरक पडला नाही। म्हणून साहेबांचा जो प्रदीर्घ अनुभव आहे राजकारणाचा 60 वर्षाचा अनुभव आणि पक्षाच्याही बांधणीतला जो अनुभव आहे तो मोलाचा आहे। त्यामुळं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला हेच वाटतं की साहेबांनी अध्यक्षपदावर थांबलं पाहिजे। धन्यवाद। आता साहेबांची निवृत्ती त्यांनी तर जाहीर केलं आहे, अपेक्षा करतो की परत साहेब त्यांचा निर्णय मागे घेतील आणि त्याच्यानंतरचा प्रश्न राहिला जर साहेबांनी निर्णय नाहीच मागे घेतला त्यानंतर प्रश्न